नमस्कार मित्रांनो, एक असा प्रश्न ज्याने जगभरात खळबळ माजवली आहे. ब्रिक्स खरंच अमेरिकेच्या डॉलरला मातमोल करेल का? हो, तुम्ही बरोबर ऐकलं. ट्विटर, यूट्यूब आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्सवर सगळे याच गप्पा मारतायत. काय म्हणतात डॉलरचा राजा संपला, ब्रिक्स नवीन विश्वव्यवस्था आणतोय. तर काय म्हणतात अरे हे सगळं फालतू आहे, डॉलर अजून 100 वर्ष टिकेल. हा विषय आहे जाणून बॉलिवूडचा सुपरस्टार ब्लॉकबस्टर ब्रिक्स विरुद्ध डॉलर आणि यात भारताची भूमिका काय, ब्रिक्सची ताकद आणि त्यांचा मास्टर प्लॅन. चला प्रथम ब्रिक्स समजून घेऊ. ब्रिक्स म्हणजे ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. 2009 मध्ये या गटाची सुरुवात झाली, जेव्हा हे देश म्हणाले अरे अमेरिका आणि युरोपने जग चालवायचं बंद करा, आता आमची बारी. 2025 मध्ये ब्रिक्सचा गट जणू बिग बॉसचा हाऊस झालाय. इजिप्त, इथिओपिया, इराण, UAE, सौदी अरेबिया यांनी धमाकेदार एंट्री मारली. हा गट आता आहे जणू बॉलिवूडचा मल्टीस्टार पिक्चर. पण यात डान्स नाही, फक्त अर्थव्यवस्थेचं युद्ध आहे. ब्रिक्सचा प्लॅन काय आहे? ते म्हणतात अमेरिकेच्या डॉलरला टाटा करायचं. याला म्हणतात डी-डॉलरायझेशन. का? कारण अमेरिकेनं रशियावर कडक निर्बंध लादले, $350 अब्ज फ्रीज केले, स्विफ्ट पेमेंट सिस्टीममधून काढलं. रशिया म्हणाला अरे हे तर सरळ डकैती आहे. मग ब्रिक्सनं ठरवलं आपण स्थानिक चलनात व्यापार करू. उदाहरणार्थ भारत, रशिया आता रुपये रुबलमध्ये डील करतात. चीन युआनला पुढे आणतोय आणि 2025 मध्ये ब्रिक्सने आणलं ब्रिक्स पे. हो, हे आहे ब्लॉकचेन बेस्ड पेमेंट सिस्टीम, जणू सरकारी क्रिप्टोकरन्सी. यात मगचा हात नाही, पण शी जिनपिंग आणि पुतीन यांचं डोकं नक्की आहे. पण हे एवढं सोपं नाही. ब्रिक्सच्या देशांमध्ये एक वाक्यता आहे का? चीन आणि रशिया म्हणतात डॉलर आठवा, पण ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका थोडे डिल्ले. भारत आपण मध्येच आहोत, जणू बॉलिवूडच्या पिक्चरमधला तो हिरो जो दोन्ही बाजूंना खुश ठेवतो. आणि ब्रिक्सचं नवं चलन ते सोने बॅग असू शकतं, पण त्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागेल. आणि हे जणू बॉलिवूडच्या जॉईंट फॅमिलीप्रमाणे आहे, सगळे एकत्र दिसतात पण मागे भांडणं चालूच. दुसरा मुद्दा डॉलरचं साम्राज्य का आहे एवढा मोठा? दुसऱ्या महायुद्धानंतर 1944 मध्ये ब्रिटन वूड्स करार झाला. अमेरिकेने जगाला सांगितलं माझं डॉलर हे सोन्यासारखं आहे. तेव्हापासून डॉलर जगाचं रिझर्व्ह चलन बनलं. आज 6% आंतरराष्ट्रीय व्यापार आणि 88% फॉरेक्स ट्रेडिंग डॉलरमध्ये होतं. म्हणजे तुम्ही दुबईत तेल घ्या, जपानमधून कार घ्या किंवा भारत आयफोन आयात करा, डॉलर हवंच. यामुळे अमेरिका छापत राहते आणि जग वापरत राहते. हे जणू अमेरिकेचं जादुई ATM आहे आणि आपण सगळे त्यातून पैसे काढतोय. पण या ट्विस्ट आहे. 1971 मध्ये निक्सननं डॉलरला सोन्यापासून वेगळं केलं आणि डॉलर फियाट चलन बनलं. म्हणजे त्याच्या मागे विश्वास आहे, सोनं नाही. तरीही अमेरिकेची अर्थव्यवस्था, सैन्य आणि सॉफ्ट पॉवर, हो बॉलिवूड, नेटफ्लिक्स आणि मॅकडोनल्ड यामुळे डॉलर टिकून आहे. पण ब्रिक्स म्हणतं हा विश्वास आता तोडूया. 2025 मध्ये डोनाल्ड ट्रम्प परत व्हाईट हाऊसमध्ये आहे आणि तो ओरडतोय ब्रिक्स माझ्या डॉलरला हात लावला तर मी 100% टॅरिफ लावेल. तो नको आहे बॉलिवूडचा विलन, मेरे डॉलर को मच्छो वरना. पण ब्रिक्स म्हणतं अरे तुझं डॉलर आम्हाला नकोच. ब्राझीलचे लुला म्हणाले आम्ही नवीन चलन आणू, पण नंतर थोडे मागे हटले. तरीही ब्रिक्समधील व्यापारात डॉलरचा हिस्सा 1/3 झाला आहे. आणि मोठी बातमी, सौदी अरेबियानं पेट्रोल डॉलर सोडलं आणि युएनमध्ये तेल विकायला सुरुवात केली. कल्पना करा, ट्रम्प ट्विटवर ट्विट करतो ब्रिक्स इज अ जोक, डॉलर इज किंग, आणि शी जिनपिंग शांतपणे उत्तर देतो तुझं ट्विटर आम्ही बंद केलं, आता डॉलरची बारी. हे खरं नाही पण मजा आहे ना. पण गंभीरपणे हे आहे अर्थव्यवस्थेचं युद्ध आणि यात सौदी अरेबियासारखे देश UN स्वीकारतायत. हा अमेरिकेसाठी मोठा झटका आहे. मित्रांनो, आता भारताचा या डबल गेम आहे. देश की वाढ हा भारतासमोर मोठा प्रश्न आहे. आता भारताची भूमिका काय असेल हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आपले पंतप्रधान मोदीजी ब्रिक्सचे मोठे फॅन आहेत. 2025च्या ब्रिक्स समिटमध्ये ते म्हणाले स्थानिक चलनात व्यापार वाढवा, पण त्याचवेळी भारताचे 60% फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह डॉलरमध्ये आहेत. म्हणजे डॉलर पडला तर भारताचं शेअर मार्केट कोसळेल, महागाई वाढेल आणि तुमच्या गाडीत पेट्रोल अजून महाग होईल. पण ब्रिक्सच्या नव्या चलनाने किंवा स्थानिक चलनाने व्यापार केला तर फायदेही होतील.
पण यात गंमत काय, भारत ब्रिक्समध्ये आहे पण फारमध्येही आहे. म्हणजे अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलियासोबतही दोस्ती. हे जणू दोन लग्नात नाचणं आहे. एका लग्नात डीजे, दुसऱ्या लग्नात बँड. पण जर एक लग्न रद्द झालं तर दुसऱ्या लग्नात नाचायचं का नाही हा प्रश्न आहे. मी म्हणतो मोदींचा आत्मनिर्भर भारत हा मंत्र छान आहे, पण डॉलरवर अवलंबून राहणं हे आत्मनिर्भर आहे का? इतिहासचा धडा, डॉलरचा जन्म आणि ब्रिक्सचा उदय. थोडे मागे वळून पाहू. 1944 मध्ये ब्रेटन वुड्स कराराने डॉलरला जगाचा बॉस बनवलं. पण 1971 मध्ये निक्सननं डॉलरला सोन्यापासून वेगळं केलं आणि डॉलरला फियाट चलन बनवलं. आता ब्रिक्स म्हणतं आम्ही सोने बॅग चलन आणू, पण हे सोपं नाही. ब्रिक्समध्ये चीन आणि रशिया मजबूत, भारत मध्यम, तर ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका कमकुवत. आणि त्यांच्यातला विश्वास जणू बॉलिवूडच्या जॉईंट फॅमिलीप्रमाणे सगळे एकत्र दिसतात पण मागे भांडणं चालू. एक्सपर्ट्स म्हणतात डॉलरायझेशन होईल पण डॉलर नष्ट होणार नाही, कारण अमेरिकेची अर्थव्यवस्था अजूनही नंबर 1 आहे आणि त्यांचं सैन्य, तंत्रज्ञान आणि हॉलिवूड अजूनही टॉपवर आहे. पण ब्रिक्सची ताकद वाढते. हे 2025 मध्ये ब्रिक देशांचा GDP एकत्र केला तर तो अमेरिकेच्या जवळपास आहे आणि त्यांचं जनसंख्येचं प्रमाण जगाच्या 40% जास्त. म्हणजे ब्रिक्समध्ये ताकद आहे पण त्यांना एकजुटीनं काम करावं लागेल. ब्रिक्स समिटमध्ये त्यांनी ठरवलं आम्ही डॉलरला आव्हान देऊ. ट्रम्पने टॅरिफच्या धमक्या दिल्या, तुम्ही माझ्या डॉलरला हात लावला तर मी तुमचा माल महाग करेन. पण ब्रिक्सने शांतपणे उत्तर दिलं. सौदी अरेबियानं पेट्रोल डॉलर सोडलं आणि UN स्वीकारलं. हे मोठं आहे कारण तेल हा डॉलरचा आधार आहे आणि आता 40% देश डॉलरायझेशनच्या मागे आहेत. JP मॉर्गन म्हणतो हे जग बदलू शकतं, पण US न्यूज म्हणतं ट्रम्पचा आक्रमक धोरणामुळे हे सगळं वाढलं. आणखी एक मोठी गोष्ट, सोन्याचे भाव. डॉलरायझेशनमुळे देश सोने खरेदी करत आहेत आणि सोन्याचा भाव गगनाला भिडतोय. म्हणजे तुमच्या आजीच्या दागिन्यांची किंमत आता तिप्पट. पण याचा अर्थ असा की जर डॉलर कमकुवत झाला तर सोनं आणि इतर कमोडिटीज महाग होतील. याचा भारतावर परिणाम काय होईल? महागाई वाढेल, पण भारताने सोन्यात गुंतवणूक केली तर फायदाही होईल. कल्पना करा ट्रम्प आणि शी जिनपिंग यांची मीटिंग चालू आहे. ट्रम्प ओरडतो तुम्ही माझं डॉलर चोरताय. शी शांतपणे म्हणतो नाही, आम्ही फक्त स्वतंत्र होतोय. आणि मोदीजी मध्यस्थी करतात. शांत व्हा, चाय प्या आणि ब्रिक्स पे वापरा. हा सीन खरा नाही, पण जणू संजय लीला भन्सालीच्या पिक्चरमधला ट्रेलर आहे. पण हे आहे अर्थव्यवस्थेचं युद्ध आणि यात भारताला स्मार्ट ठेवावं लागेल. जणू चेसच्या गेममधला राजा जो सगळ्यांना चेकमेट करतो. मित्रांनो, भारतासाठी फायदे आणि तोटे काय असू शकतात? चला भारतासाठी याचा अर्थ काय? फायदे बघू. जर ब्रिक्सचं नवं चलन यशस्वी झालं तर व्यापार स्वस्त होईल. रशियाकडून तेल रुपयात घ्या, UAE कडून सोनं UN मध्ये घ्या. डॉलरची गरज नाही. यामुळे भारताचा फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह वाचेल आणि रुपया मजबूत होईल. पण तोटे काय? जर डॉलर खरंच कमकुवत झाला तर भारताचं शेअर मार्केट कोसळेल, कारण आपले 60% रिझर्व्ह डॉलरमध्ये आहेत आणि महागाई ती तर आकाशाला भिडेल. पेट्रोल, डिझेल आणि तुमच्या रोजच्या साबणापासून स्मार्टफोनपर्यंत सगळं महाग होईल. पण यात एक मोठा प्रश्न आहे, भारताने काय करावं? मी म्हणतो सरकारने पारदर्शक धोरणं बनवावी. ब्रिक्समध्ये सक्रिय राहा, पण डॉलरवर अवलंबून राहणं कमी करा. सोन्यात गुंतवणूक वाढवा, स्थानिक चलनात व्यापाराला प्रोत्साहन द्या आणि ब्रिक्स पे सारख्या सिस्टीमला सपोर्ट करा. पण सगळ्यात महत्त्वाचं, जनतेला सत्य सांगा, कारण देशभक्ती म्हणजे अंधेपणाने सरकारची स्तुती करणं नव्हे, तर सत्याला सामोरं आणा. भारताची रणनीती काय असावी? देशभक्तांनो, हे सगळं ऐकून तुम्हाला वाटलं असेल पवन मग भारताने काय करावं? मी म्हणतो भारताने 2 गोष्टी कराव्यात. पहिलं, ब्रिक्समध्ये सक्रिय राहावं, स्थानिक चलनात व्यापार वाढवावा, ब्रिक्स पे सिस्टीमला सपोर्ट करा आणि नव्या चलनाच्या प्रयोगात सहभागी व्हा. दुसरं, डॉलरवर अवलंबून राहणं कमी करावं, सोन्यात, युरोपमध्ये किंवा इतर चलनांमध्ये रिझर्व्ह वाढावं. आणि तिसरा, जनतेला सत्य सांगावं, कारण जर महागाई वाढली तर सरकारला प्रश्न विचारणारं कोण? तुम्ही आणि मी. आणखी एक गंभीर गोष्ट, जर ब्रिक्स यशस्वी झालं तर भारताला आपली अर्थव्यवस्था मजबूत करावी लागेल. आपलं तंत्रज्ञान, उत्पादन आणि निर्यातीत आत्मनिर्भर व्हावं लागेल. नाहीतर ब्रिक्सच्या गाडीत बसूनही आपण मागे राहू. आणि हो, सरकारने हे सगळं पारदर्शकपणे करावं, कारण देशभक्ती म्हणजे प्रश्न विचारणं. मित्रांनो, ब्रिक्स डॉलरला नष्ट करेल का? माझं उत्तर नष्ट नाही, पण कमकुवत नक्की करेल. USDची जागा घ्यायला 50 वर्ष लागतील, कारण अमेरिकेची अर्थव्यवस्था, सैन्य आणि सॉफ्ट पॉवर, हो हॉलिवूड आणि नेटफ्लिक्स अजूनही मजबूत आहेत.
पण ब्रिक्सने सुरुवात केली आहे. जग आता बहुध्रुवीय होतंय. अमेरिका, चीन आणि भारत यात मोठे खेळाडू आहेत. भारताने ही संधी घ्यावी, पण सावधपणे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये सांगा ब्रिक्स जिंकेल की डॉलर. पुन्हा भेटू अशाच एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.